अयोध्येमध्ये होणाऱ्या राम मंदिराच्या भूमिपूजनाप्रसंगी राज्यातील सर्व मंदिरं दर्शनासाठी खुली करावीत अशी मागणी माजी मंत्री तथा भाजपचे नेते बबनर लोणीकर यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्येमध्ये राम मंदिराचं भूमिपूजन होत आहे. 500 वर्षानंतर जगभरातील हिंदूंना न्याय मिळालाय आणि त्यामुळे जगभरातील हिंदू आनंदोत्सव साजरा करणार आहेत. अशा प्रसंगी कायद्याच्या चौकटीत राहून आणि कोरोनाची योग्य काळजी घेऊन भक्तांना सर्व मंदिरात दर्शनाची सोय करावी अशी मागणी लोणीकर यांनी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्याकडे पत्रातून केली आहे. बाबा ते नेमकं काय म्हणालेत? देशभरामध्ये आणि जगभरामध्ये आनंद उत्सव साजरा करताना आपल्या घरावर लाईट लावून रोषणाई करायची आहे, रांगोळी काढायची आहे, तोरणं बांधायची आहे, गुढ्या उभ्या करायच्या आहेत. अशा पद्धतीनं हा आनंद सोहळा साजरा करायचा आहे. मी आवाहन करतो देशभरामध्ये राज्यभरामध्ये असे सोहळे होत असताना महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी मी राज्याचे मुख्यमंत्री महामहिम राज्यपाल यांना निवेदन दिलेलं आहे, मागणी केलेली आहे की जगातल्या आणि देशातल्या सर्वात चांगल्या मंदिराच्या बांधकामाचा शुभारंभ होत असताना राज्यातली महाराष्ट्रातली मंदिराची दारं खुली केली पाहिजे. 4 महिन्यापासून मंदिरं बंद आहेत, आता सगळं सुरू झालेलं आहे. किमान उद्याच्या दिवसासाठी मुख्यमंत्री महोदयांनी मंदिराची दारं खुली करावीत,